2.5 किलोचं पापलेट आहे, 6,000 रुपये बोलतात. बापरे, परवडणार नाही. मस्त एकदम फ्रेश आणि सनसनीला पापलेट. आणि आता मिक्स करून घेता. मस्त अगदी झाला, स्मेल पण मस्त येता. पापलेटाचे तुकडे आहे फ्राय करून झाले. ह्या आहे पापलेटाचा सार आणि हय शेंगा बटाटा आणि चिंगळांचा हाय सुका घातलेला. हा बघ कसला करकरीत हाता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आता मी पहिलं जात आहे जिया का अभ्याकासच्या क्लास का सोडू का, आणि त्याच्यानंतर जाणार आहे मी मासे आणू का. आज रविवार आहे त्यामुळे आमका म्हावरा खाऊचा आणि आपण घरातला दीपालीच्या हातचा. आणि दुसरा म्हणजे लय जणांचे कमेंट असतात की तुम्ही जा सार बनवतास ऑरेंज कलरचा त्याची रेसिपी दाखवा म्हणून. म्हणजे आम्ही दाखवली 1 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवलं, पण लोक काय थंय एवढं खाली जाऊन बघत नाही, तर त्यांना रेसिपी हवी असतात. तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा आम्ही आमच्या मालवणी पारंपरिक साराची रेसिपी दाखवतो, ती नक्की बघा. त्याच्या आधी पहिला जिया क्लासात सोडूया आणि नंतर मग म्हावरा आणून जाऊया. चल जिया, लेट्स गो. तर पप्पा इकडे गाडी काढताय. बाय बाय जिया, बाय बाय जा. तर म्हणजे फिश मार्केट का तर येईल आहे मी. भोईर भाऊकडे जाऊया काय हाता बघूया. चला भोईर भाऊ नमस्कार. नमस्कार. म्हणजे आज भोईर भाऊकडे मी मासे घेऊन गेलो आहे आणि काय काय आहे बघूया. भोईर साहेब हे कसं आहे बापरे, 6,000 रुपये बोलतो. पगार पण नाही आमच्यावर. किती किलोचा आहे साधारण? 2.5 किलोचं पापलेट आहे, 6,000 रुपये बोलतात. बापरे, आमचं नाही, परवडणार नाही. हेवाला 3,000 रुपये. बापरे, हे पण नाही, ह्याच्यापेक्षा कमी 2,500. हे 2,000ला आहे, हे 2,000ला आहे. तर मग हेच घेऊया आपण, जास्त नको. नाही ते हे द्या ना 2,500ला. तर हे घेऊ फायनली. आता हे घेतो 2,500 रुपये. मस्त एकदम फ्रेश आणि सनसनीला पापलेट. हां फ्रेश आहे एकदम. मोठे आहेत, तुकडे एकदम मोठे पडले आहेत. हां हे बघा, एकदम मोठे तुकडे पडले आहेत. हां अजून एक करा, बस बस. आमच्या बारक्याक लागतात शेपटे. मोठे आहे एकदम तुकडे. कोलंबी कशी? कोलंबी 500, 700, कोणती ही 700 रुपये किलो आहे. ही 600 रुपये 2 पॅक करते आणि ताई. हे 500 ही रुपये. 500 रुपये किलो दादा. ओके ओके. अर्धा किलो दे, अर्धा किलो. 1 किलो नाही, 1 किलो नाही, ही नाही मोठी. नको नको. 1 किलो नाही, कोलंबी वाजते दादा. 1 किलो तर मंडळी मी मासे घेऊन येते तेव्हा दीपाली रोज मिरशांग वगैरे फुगत घालून ठेवता, पण आज कायच नाही केलं ना, कारण तुमका सर्व पहिल्यापासून शेवटपर्यंत कसा सार बनवतो आम्ही त्या दाखवसाठी दीपाली थांबलेला. चल दीपाली, आता पहिला काय करणार तर सविस्तर एकदम सांग. तर मंडळी ही मिरची आहे आणि लय प्रश्न असेल लोकांचे की ही कसली मिरची आहे. तर आम्ही वापरतो ही बेडगी मिरची आहे, जी तिखट कमी असता आणि तिका कलर चांगलो असता. तसंच बेडगी मिरची सारखी एक असता शंकेश्वरी मिरची म्हणून दुसरी, ती पण वापरतात. तर आम्ही बेडगी मिरची वापरतो कारण ह्याचा कलर असो मस्त असता आणि कमी तिखट असता. ही कलर भारी येतात. आमची तुम्ही शंकेश्वरी वापरलास तरी पण चालता. तर आम्ही रोज म्हणजे रोजच बेडगीच वापरतो. आणि हे धणे आहेत, तर हे धणे आणि मिरची मी आता फुगत टाकणार आहे गरम पाण्यात. आणि याचं प्रमाण किती आहे बघ. तर हे 10 मिरची आहेत आणि 2 चमचे धणे आहेत. जास्त म्हणजे नाही धणे कमी घ्यायचे, धणे कमी घ्यायचे आणि मिरची 10 घ्यायचे. तर हे आता वेगळं 10 मिरची, कारण आमचा एक टाइम असाच बनवचा सार, त्याच्यामुळे 10 मिरची मी घेतलं.
तुमचं जास्त असेल तर तुम्ही मिरची जास्त घ्या आणि तसे धणे पण वाढवा मग. तर आता हे फुगट टाकूया दाखवत आहे त्याचे देठ काढून असे फुगट टाकतं आणि जरा हे पण करते तोडते म्हणजे कसे लवकर फुगतील ना. आता ह्याच्यात गरम पाणी ओतणार आहे म्हणजे कसं लवकर ते फुगतील चांगल्यापैकी. आणि 15 मिनटं ठेवायचं, 15 मिनटं अर्धा तास. जेवढा जास्त ठेवशाल तेवढं जास्त फुगतील चांगले आणि मग लवकर मिक्सर का बारीक होतील आणि एकदम फाईन पेस्ट आणि बारीक पेस्ट लावायची. असे दरदरीत ठेवायचे नाही म्हणजे कसा मग आमटी पण अशी स्मूथ नाही बनणार, अशी जाडसर बनतात. त्याच्यामुळे ही पेस्ट आहे ना मिरची आणि धण्याची ती एकदम बारीक लावून घ्यायची. आणि आता मासे आणलंय मासे एका धुवून मीठ लावून घ्यायचं. घेता, धुवून मीठ लावून घेता. पापलेट हा दणकट आणलेला आहे दीपाली वत्ता. हा बघ कसला हात हा बघ, तुम्ही हे बघू शकतास. पापलेट केवढे मोठे तुकडे आहेत ते, टोपात रवत नाही आहेत. सारा का आड हे करून टाक, तुकडे दोन तुकडे करून टाक. बारके सारण टाकू. हा हे टाकूया ना सारात. हा हे हो ये शेपटी. शेपटी एक सारात टाकूया, डोके टाकूया. तर डोका पण केवढा मोठा आता बघ. अरे 6-6 हजार 7-7 हजाराची पापलेट होती त्यांच्याकडे. घेतात काय लोक घेतात मग काय खाणाऱ्यांका काय हा. पुरा एकदम ताजा फडफडीत हा पापलेट, म्हणजे रवत पण नाही आहेत ते टोपात. टोप आमचे छोटे पडू लागले. 11 वाजल्या आता जियाक पण हाणूक जाऊचा. आणि हे तोंडा का मी चिंगळा आणलाय अर्धा किलो. एक दिवस चिंगळामध्ये शेंगे नाही घातलेले त्याच्यामुळे चिंगळा आणले आज तर 2 शेंगे पण घेऊन येवा. हो हो चालेल. शेंगा बटाटे घालून मस्तपैकी करू. मी जिया का क्लास मधून घेऊन येलंय आणि हाय दीपाली कुकर पण लावून झालो हा. आणि शेंगो हाणलंय ते दीपाली हाय शेंगो कापता. हे बघा गावचे नाहीत ह्याच्यात. आम्ही मॅचिंग केलं पर्पल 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 डे हा. सर म्हणजे हाय दीपाली सर्व तयारी केल्या ना. आणि हाय तेल वत्ता. पहिला काय दीपाली? आज शेंगा बटाटे शेंगाचा पहिला ओके. तेल घेतलं, तेल घेतलं ना. आता ह्याच्यात कढीपत्ता टाकला. आता कांदो मस्त कढीपत्ता शिजलं. कांदो टाकतो. म्हणजे सारा बरोबर ह्याची पण रेसिपी सांगतात. हा नाही तुम्ही म्हणजे आम्ही साराची रेसिपी बघू गेलो तर मंडळी ह्याची पण तुम्ही रेसिपी बघून जावा. आलं लसूणची पेस्ट आहे. त्याचे टोमॅटो पण टाकलंय मी एक असतो बारीक कापलेलं. आता हे झाकून ठेवूया मस्त. तर मंडळी आमचं मालवणी मसाला संपलो कारण गेल्या वर्षी आम्ही मार्च एप्रिलच्या दरम्यान केलं होतं. गेल्या वर्षी बनवतो. त्याच्यामुळे लय आम्ही त्या दिवशी ते खेकडे बिकड्यांचं बनवलं ना त्याच्यात संपलो. आणि सगळ्यातच आम्ही तो वापरतो व्हेज नॉन व्हेज मध्ये. त्याच्यामुळे तो संपलो. आणि आमचं संपलो की आम्ही हो कुडाळचा मसाला मागवतो गावावरसून मागवतो आम्ही. कोकण कोस्ट म्हणून हा त्यांच्या मसाल्याचं नाव. आणि प्रॉपर हे कुडाळचे हत आणि ह्यांचे मसाले जे आहेत ना ते चुलीवर फ्राय केले जातात म्हणजे चुलीवर भाजले जातात. गरम मसाले म्हणा किंवा त्यांचे हा. मिरच्या चुलीवर भाजले जातात. सगळ्या चुलीवर भाजलं जातात. आणि हो मसाला ना वर्षभर टिकतो. त्याच्यामुळे आमचं संपलो की आता सध्या वेळ नाही. आता ह्यांची परीक्षा चालू होय. मग एक्झाम संपल्यानंतर मग पुढच्या महिन्यात बघूया मसाला. मग ह्योच आम्ही मागवलो. तर आम्ही दरवेळेस मागवतो पण तुमका आता दाखवतो कारण हे आमच्या गाववालेच आहेत ते. कलर बघा मस्त एकदम फाईन ना एकदम टेक्स्चर त्याचा. आणि ह्यो भाजको मसाला हा ना तो आम्ही व्हेज आणि नॉन व्हेज दोघांसाठी पण वापरतो. आणि टेस्ट एकदम भारीच लागतो त्याची. समजा तुमका जर वेळ नसलो घराकडे बनव का संपलं नक्की ह्यांचे ट्राय करून बघा. आम्ही नंबर देऊ तुम्ही ते मागू शकता. हा. आपलेच गावाले आहात. गावातले तो नंबर पण दिलेलो आहे बघा. तुम्ही कॉल करून मागू पण शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन नाही हवं असलं तर तुमका किंवा कमेंट करा. तर हे बघा मी 2 चमचे टाकते ह्याच्यात. आणि ह्याच्यात कायच नाही फक्त ह्योच मसाला टाकणार आहे. हा बाकी काय टाकूची गरज नाही. टाकूची गरज नाही. ह्यानेच मस्त फ्लेवर येईल. हो हा मस्त स्मेल आहे. चिंगळा टाकून घेऊया याच्यात. मला ना जरा झाकून म्हणजे हिला मस्त पाणी सुटेल. आपण त्याचं एकदम हे बघू. ह्याच्यात ग्रेव्ही पण टाकूची आहे ना तुका. काय वाटाप टाकूचा ना ह्याच्यात. पण नाही याचे झाकून ठेवे का जरा मस्त. बघ ना कसा कलर येलो आहे. मसालाच खतरनाक आहे मस्तच आहे एकदम. म्हणजे जेव्हा आमचं संपतं तेव्हा आम्ही ह्योच वापरतो. किंवा कधी बनवूक नाही भेटलो हां तर मग ह्यांचाच मसाला वापरतो आम्ही.
तर मंडळी हे धणे आणि मिरचे जास्तच वेळ फुगले आहेत जरा हे बघा एकदम मस्त सॉफ्ट झाले, अर्धा तासाच्या वर झाला. लय झालं सगळं लावून घेतलंय बारीक एकदम आणि जरा हळद टाकते ह्याच्यात चिमूटभर एकदम. जरा तो कांदो टाकणार ना ह्याच्यात. हे एवढं लावून घेत आहे दाखवते तुम्हाला. पाणी सुटलं मस्त. चिंगळा पण ऑरेंज झाली. आता ह्याच्यात हे टाकूया शेंगा बटाटे आणि ओके, आता ह्या शिजत मस्तपैकी ह्या झाला, थोडे शिजले आहेत ना. हो एक मसाले एक सर्व जीव झालं म्हणजे मसाला लागले असतात का तुमचा. तर शेंगो बटाटे टाकल्या ना आणि सर्व आता मिक्स करून घेता. शेंगो बटाटे टाकलं ना का आणखीनच चव येतात, वेगळाच लागतं, म्हणजे मजा येतात. नुसती कोलंबी तुम्ही खाणार ना त्यापेक्षा शेंगो आणि बटाटो टाका आणि खावा. आणि शेंगे जर गावचे असतील तर बापरे अजूनच मजा. आणि शिजत ठेवूया. किती वेळ लागा शिजू का? इथं काय जास्त वेळ ना 15-20 मिनिटं शिजत. शेंगा पण छोटी आहेत ना शेंगा का जरा शिजायला वेळ लागतो. मिक्सर लावून झालं आणि हे बघा कलर आणि त्याचे टेक्स्चर किती बारीक झालं आता. हा बघा असा एकदम फाईन पेस्ट वाटून घ्यायचा. असा बारीक मिरची आणि धणे हे वाचून घेतले. आता ह्याच्यात खोबरा टाकणार आणि जरासो कांदो, तो पण दाखवता किती टाकतात. तर ह्यो कांदो हा थोडंसं कांदो आहे बघा आणि खोबरा आणि बाकीचा सर्व खोबरा. आणि आता हे पुन्हा लावून घेणार म्हणजे तसा काही एकजीव होय. पहिला मिरची आणि धणे वाटून घ्यायचं कारण त्या बारीक हो टाइम वेळ लागतो. लागतो. पाणी टाकायचं, हात धुवून तरच टेस्ट आहे. आणि आता परत एकदा लावून घ्यायचा. बारीक मग आता ह्यो लाल आहे ना मग तो एकदम ऑरेंज कलर होणार कारण त्याच्यात व्हाईट मिक्स होणार ना. आणि हे पण बारीक लावून घ्यायचा म्हणजे हे आमटी पण भारी लागतात सार. तर आता मिक्सर लावून झालं दाखवते ढॅन ढॅन. आता कलर बघा आमचं. हो बघा ऑरेंज कलर एकदम ऑरेंज कलर. ऑरेंज कलर झालं पाच कोणी ऑरेंज नाही. बघा फोडणी बिंडी नाही देत, डायरेक्ट आता ह्या होतील आणि एका उखाळू इलो काय माशा टाकणार हे बघा. कन्सिस्टन्सी त्याची एका चांगलं उखाळ इलो ना एक की ह्याच्यात मासे. आता एका झाकून ठेवूया म्हणजे 10-1 मिनिटात एका उकळी आहे आणि मग मासे घेऊन ठेवले ते टाकूया. कांदा खोबरा लसूण आणि आला ह्याचा करून ठेवलेलं आहे मी वाटा. तर आता त्याच्यात टाकते मी जास्त नको जास्त थोडासा ह्या वाटप करून त्या शेंगा बटाट्यातून टाका. कांदा खोबरा थोडीशी लसूण आणि लसूण हे भाजून तव्यावर आणि त्याच्यात आता ही जरा कोशिंबीर टाकणार. कोशिंबीर नाही कोथिंबीर सॉरी शक्तिमान. तर म्हणजे सारा उकळी इली त्याच्यात मासे टाकतो. जास्त झाले मासे ना पण जेवढे जास्त मासे असतील त्या टेस्ट पण येतात सारा का आणि त्याचा अर्क का तो उतरता त्याच्यात फ्लेवर. पाणी टाकूया जरासं पाणी टाक. व्यवस्थित मिक्स झाले आणि आता त्यात 1 चमचो मीठ आणि कोकमा ना हो मग झाला. त्याच्यात पण मीठ टाकले आणि ह्याच्यात पण आता मीठ टाकणार. आता ह्याच्यात कोकमा घालता आणि त्याच्यानंतर ह्याच्यात पण ना हो. कोकमा 4 कोकमा त्याच्यात आणि कोकमा टाकूया आणि आता मिक्स करून घेता. मस्त अगदी झाला, स्मेल पण मस्त येता. फक्त आणि ह्याच्यात कलर. आता मसाल्याचा कलर पण भारी येईल हे बघा. कलर भारी. फक्त आता ह्याच्यात जरा वाटप टाकल्या काय झाला. गरज पण नाही, मी असाच खाईन या काय. हो तर ह्याच्यात आता आगळ टाकता ह्या दीपाले. फ्रायचे माशाला फ्रायचे. आता थोडा वेळ ठेवचं लागत ना आगायला. हो अरे ते पिस्साच एवढे मोठे आहेत ना ते टोपात राहत नाहीत आमच्या. ते वाकडे झाले ते अक्षरशः. टाकून घेऊया हे बघा. कांदा खोबरा आणि कोथिंबीर टाकल्यामुळे हिरवा कलर येईल. टाकून घेऊया त्याच्यात. आता याचा कलर चेंज आहे. आता रसरशीत वाटतंय हा बघा वाटप टाकल्यामुळे.
आता मजा येणार खाऊ का. आता एक उकाळ येलो काय ह्या रेडी झाला. तर मंडळी मासे फ्राय करू. फिश फ्रायचा मसालो, तांदळाचा पीठ आणि रव आता मिक्स करून घेतोय. ह्या तिन्ही मिक्स करून घेता आणि ह्याची मग कोटिंग बनता ती जी माशांका मालवणी फिश फ्रायचा मसालो हा जो आम्ही गेल्या वर्षी बनवून घेतलो तो वर्षभर इलो. आणि ह्याच्यात बेडगी मिरची, धणे आणि हळद, बस बाकी काय एवढा तिने असंच लावून घेतलेला. भाजलेला भिजलेला काय नाही, कच्चाच लावून घ्यायचा. हा. आणि ते आणि तो तो मसालो मग घ्यायचो. घालायचा. हां तो मसालो घ्यायचो, रवो घ्यायचो आणि तांदळाचा पीठ ह्या तिन्ही सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचा आणि ते मिक्स करून त्याच्यात लोळसावून मस्तपैकी मासे फ्राय करायचं. असं झालेला. वा यार मस्तच झाला बघा. एवढा मस्त बस मालवणी झाला? पद्धतीचा. हो हो हां बस एवढा. त्यानंतर मग सुकल्यानंतर अजून घट्ट होईल. सुकल्यानंतर अजून घट्ट होईल. हां बंद करून टाक. आता बंद करून टाकतोय. शेंगा शिजल्यावर आणि आमटेक पण कड इलो दीपाली जरा एकदा मासे मिक्स जाड करून आहे, घ्यायचा. त्याच्यामुळे ठेवलंय थोडा वेळ. कारण तुकडे मोठे होते ना जाड ते. हां नाही शिजू ना हवे. शिजू हवेत. ठेवा अजून थोडा वेळ. मासे फ्राय करून घेऊया तोपर्यंत धावी घे. आता दीपालीने हे फ्राय करून घेतल्या ना ते वाकडे झाले पापलेट. आमचं टोप छोटं झालं ना तो. त्याच्यामुळे त्यांचे हे टोकावरचा भाग वाकडो झाला. या तव्यांचा जरा प्रॉब्लेम असता तर तेल एकीकडेच जातं त्यांचं. तर म्हणजे 3 तुकडे आता दीपालीने टाकल्या ना आणि ह्यो चौथो एक आता टाकता मी एकत्र भाजून घेते. तर दीपालीने 4 तुकडे हे टाकल्या ना तव्यावर सरसरीत भाजू का. लाईनीत ठेवले ना. पलटी मारत मागा भीती वाटत वर उडात तर हे पापलेटाचे भले मोठे तुकडे मस्त अगदी चरचरीत भाजतात. हे बघा आवाज बघा कसो येता तो चरचरीत अगदी. भावी आमचा इला आहे. पप्पा व्हिडिओ करतात. मी बघितलं पप्पा असं लपलेलं. मी लपून राहुलाय. स्पेशल मच्छी जेवण. ते बाबा भावी उंच झाला तुझ्यापेक्षा बघ. काय सांगा तुम्ही कोण उंच आता भावी उंचा काय दीपाली उंच. स्पेशल फिश थाळी. प्रॉन्स तुझे फेवरेट. ये विना बात. प्रॉन्स तुझे फेवरेट. प्रॉन्स थोडे ते गरम नाही घेताना गरम. तर म्हणजे पापलेटाचे तुकडे आहे फ्राय करून झाले. ह्या आहे पापलेटाचा सार आणि हय शेंगा बटाटा आणि चिंगळांचा आहे सुका घातलेला आहे. हा बघ कसला करकरीत आता. आता आम्ही जेवू जातो. म्हणजे सर्व जेवण दीपालीन बाहेर हाणल्या ना आणि आमचा फक्त जिया पहिला जेवू बसला कारण त्याला शाळेत जाऊचा. शाळेचे कपडे बिपडे घातल्या ना आणि जियान आमच्या काय काय घेतल्या ना आता बघा. एक मोठी पापलेटाची शेपटी सारातली, त्याच्यानंतर हे आहे चिंगळा, शेंगे, बटाटे आणि फ्रायचो एक तुकडो आणि मस्तपैकी जेव बसला. कसे आहेत मासे? टेस्टी. मस्त आहे ना. त्या सांगू पण हा बघा सोडता. जाऊचा. तर म्हणजे तुम्ही फायनल ह्या सार बघू शकतास त्याचा कलर वगैरे कसं होतो. हो बघा जाड पण नाही पातळ पण नाही. व्यवस्थित अगदी केले ना आणि कलर बघा तुम्ही कसं होतो. आणि हाय शेंगा बटाट्यांचा. हा बघा कसं मस्त अगदी झालं आता. चला आता आम्ही खाऊन घेतो. ही आहे बसले, जिया पण बसला, भावी पण बसला, तर आम्ही बसतो. तर मंडळी मस्तपैकी सार कोळसून घेतलंय. जरा जास्तच घेतलंय सर, मला जास्त सार आवडतं. सार आम्ही फ्रायचो तुकडो हा बघा नकावडो ना असं दणकटच येतं तुकडो. आणि हा शेंगा बटाट्यांचा आणि प्रॉन्स. म्हणजे भावी काल हसतं कशा भावी इल्याला मासे भेटले अज्जो म्हणून भावी खुश आहे. नाही तर येऊन आपलं रोज पिट्टी भात डाळ भात. भावी आज म्हणता खुश आहे. भावी लय दिवसांनी घराकडचा भेटला.
कशी असते सांगलास ना मस्त एक ना. पोट आता नाही सांग. पापलेट फ्रेश जातं का आणि चिंगळा मस्त. तो मसाला भारी आहे ना. शेंगे बिंगे शिजून द्यायचं आपल्या हातात असेल. चला जाऊ दे तुमका शाळेत जेव्हा लवकर चला माका पण जेवू दे